friends, me and my all these friends are heading towards Netra, the Vajrai Dabdaba, the great, the India's largest Dabdaba. तर मित्रांनो, you can see this, the view of Urmudi Dam here. Me and my friends are heading towards Vajrai Waterfall, one of the largest waterfall of India here. Chaitanya, Akshay, some friends are going, and me. Let's go. तर मित्रांनो, शेवटी आपण वजराईच्या वाट्यावर आहेत आणि आम्ही इकडे मित्र परिवार सगळे थोड्यावर पोहोचलेले आहेत. फर्स्ट लुक ऑफ Vajrai Waterfall, the largest waterfall of India. Here it is. Here are my friends Akshay, then Pratik is here, Darshan, Chaitanya, Vishwajit. Again one more Chaitanya is coming, Nikhil is also coming, and me here, Mayur Gilda. Yeah, the Darshan, the TD, Darshan Deshpande is also coming, and one of my friend. Yeah, here it is, Vajrai Waterfall. We are heading towards it. I am the fastest one. The road is now straight. आणि इकडे तो वज्रा इकडे आपण जातोय पुढं आणि हा मित्र दर्शन आलेला आहे पुढे. त्यानंतर चैतन्य वाळवेकर सटकलेले आहेत थोडेफार आणि इकडे काठी पण चालवायला शिकतायत. ते ॲट अ टाइम दोन गोष्टी करतायत. Here it is, the view of Vajrai Waterfall, the largest waterfall of India. Here you can see, and we are heading towards it. आणि वजराईच्या पाण्यापाशी पोचलेलो आहे, जिकडून पाणी पुढे जात आहे तिथं. आणि असा हा अजून खूप आम्हाला रस्ता सर करायचा आहे पुढे. Some of my friends are coming from this side. Yes, here it is. They are. And पाऊस पण थोडा सुरू झालेला आहे, तरी पण आम्ही पुढे जात आहे. एक जण आलेला आहे, आदित्य काटे, आणि इकडे दर्शन देशपांडे थांबलेले आहेत एक वेगळा लुक करून. त्यांचा पूर्णपणे लुक आता त्यांनी काढलेला आहे आणि मार्ग दाखवत आहेत ते आम्हाला. ओढा सापडलेला आहे मित्रांनो. इकडूनच पुढे जायचं आहे आपल्याला वजराईपाशी. तर हे वजराईचं पाणी आहे. इकडूनच आपल्याला हे पाणी उलट्या प्रवाहाच्या दिशेने फॉलो करत पुढे जायचं आहे वजराई धबधब्यापर्यंत पोहोचायला. या गो अहेड. पाऊस पण आहे आणि त्याला फ्रेश वॉटर मिळतं इकडे असं म्हणायला हरकत नाही. तरी पण पाणी निवडून पिता येतो. थोडंसं गवत वगैरे गावला पण केलं आहे आणि तहान भागलेली आमच्या मित्राची असं म्हणायला हरकत नाही. सकाळी त्यानं आंघोळ केली नव्हतीच, तरी हाफ आंघोळ आता झालेली आहे. आणि सगळे मित्र भटकले होते, जरा विसरले होते जंगलात, तर त्यांना रिग्रुप करायचं. इकडे परत एकदा चाललेलं आहे आमची आणि रस्ता भटकलेलो आहे आम्ही इकडे, तुम्ही बघू शकता. लॉस्ट इज द ओनली डेस्टिनेशन. असा रस्ता असेल तर मला काय भात लावाय नाही तिथं. आणि सगळ्यात शेवटी आहेत मयूर देशपांडे. येत आहेत ते हळूहळू. विश्वजित माने पण येत आहेत आणि असं दिसतंय की आम्हाला रस्ता मिळालेला आहे. आणि वजराईच्या मार्गावर आम्हाला हा पहिला धबधबा असा दिसतो इकडे. आणि वी हॅव टू क्रॉस दिस स्टप. इट इज इम्पॉसिबल. आय डोंट नो even what is the way. My search is going on. My friends are finding it. Let's see where to go. हा तर मित्रांनो, मी
पोहोचलेलो आहे, फार जवळ आहे आम्ही वज्राईच्या धबधब्यापर्यंत. जवळपास एक 4-5 किलोमीटर जंगलातनं चालत येऊन आम्ही इकडे आमचे 7 साथीदार मागे राहिलेले आहेत आणि आम्ही 3 जण पुढे चालत आलेलो आहे. आणि तुम्ही बघू शकता बुटापासनं चला काय अवस्था झाली आमची. अँड वी आर हेडिंग अहेड. वी शुड गेट टू दॅट साईट. हा जो धबधबा आहे वज्राईचा तो सर्वजण कास मार्गे बघतात, पण आम्ही इकडे परळी साईडहून उरमोडी धरणापासून पुढे येऊन हा धबधबा बघितलेला आहे आणि पोहोचलेलो आहे जवळपास. आम्ही अजून पुढे जातोय. And here you can see the Vajrai waterfall. वज्राई धबधबा हा आम्ही पायथ्यापासून बघतोय, जो फार मुश्किल आहे इथपर्यंत पोहोचणे. आणि आम्ही इकडे पोहोचलेलो आहे. दर्शन, विश्वजित and मयूर गिल्डा. Just feel the sound of this waterfall. It's so amazing. It's so damn amazing. And finally, we are reached here. We all guys, 3 of them. Woo! This is the sound of success. Here, Darshan. Woo! I'm at Vajrai Waterfall. You can see it's falling, and the climate is mind-blowing. It is, yes. Here, दर्शन आमचा मित्र डान्स चालू केलाय त्यानं वज्राई धबधब्याखाली, आणि हा असा वरून बांबोलीचा वज्राई धबधबा आणि नाचतोय. And it's so mind-blowing. Woo! तर असा आमचा परतीचा प्रवास चालू झालेला आहे बांबोली धबधब्यापासून. माणसं जमलेली आहेत. Follow my bloody lead, mate. And Hi, Captain. Get going we now. are Come on. going through this. Up. Go. Come on, Chan. Roger that. Keep moving, guys. Keep moving. Yes. And we are heading through this Wait for your mama. dark forest. You can see there is Your busty asses. Come on, guys. no way at all. It's not watching also. This is the Walk carefully, Mr. Gilda. yes. My Gilda. steps are Monsieur. going. This is the forest. This is the way from where we are going. You can see this stuff. बिबट्याचं वर्णन झालं इकडे. बिबट्या काय दिसणार नाहीये किती काही केलं तरी. आणि आम्ही इकडून चाललेलो आहे. बिबट्या मला बघायला म्हणाले एवढं फॅटी फूड मी खात नाही. I don't eat fast food, man. I want only crispy thing, huh? तर हा असा जंगल प्रवास आज घडलेला आहे वज्राई धबधब्याच्या मार्गावर. आणि आम्ही आता परत निघालेलो आहे आमच्या वाटेनं. स्टे ट्यून. Here. आणि या जंगलात ते मग आमचे मित्र हरवले येत आहेत ते परत आता. This is the mind-blowing trek of my life. I will tell you that for sure. Yeah. आणि मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की हा तुम्ही धबधबा बघू शकताय. इथनं आम्ही परत रिटर्न आलेलो आहे, ते पण पाऊण तासात. आणि इकडे बघू शकताय तुम्ही माझे मित्र किती थकलेले आहेत ते. हा, परत रिटर्न आलेलो आहे. आणि आमचे काही मित्र अजून तिकडेच आहेत, ते येत आहेत. 10 पैकी 7 जण मागे राहिलेत. 3 जण आम्ही रस्ता चुकले. 3 जण आम्ही चुकल्या वाटेने लवकर इकडे आलोय. म्हणजे म्हणायला हरकत नाही की शॉर्टकट तरीकेने आम्ही दूरचा रस्ता एकदम लवकर कापलेला आहे. हा, हे बघा दर्शन देशपांडेंची रिॲक्शन बघू शकता तुम्ही. पाण्याचा अपव्यय करतायत ते. वज्राईचं पाणी पिऊन आलेले आत्ताच.
तरी पण त्याला बिस्लरीचं पाणी प्यायला दिलं असताना देखील पाण्याचा अपव्यय करतायत ते. तर हा व्हिडिओ This is so damn cool, lad. येस इट इज.